New See Walk Hard, Hello Doctor. Brought to you by Walk Hard Hospitals towards saving lives. नमस्कार. हॅलो दोतोर कार्यावळीन तुमकां सगळ्यांक परतून एकदा काळजांसावन येवकार. हॅलो दोतोरची आयचे कार्यावळीन आमचे आयचे जे तज्ञ दोतोर आसात ते आसात गोंयचे नामनेचे नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे किडनीच्या दुयेंसांचे तज्ञ दोतोर डॉक्टर शीतल लेंगडे आणि ही आसा तांची वळख. डॉक्टर शीतल लेंगाडेन आपले शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल मिरज आणि विलिंग्टन कॉलेजींतल्यान घेतले. तशेंच तांणी MBBS ची पदवी GMC मिरज वेलनेस हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरांतल्यान मेळयली. फुडें तांणी MD इन मेडिसिन आणि DM इन नेफ्रोलॉजीचे शिक्षण सेंट GS मेडिकल कॉलेज आणि KM हॉस्पिटलांतल्यान घेतले. सध्या डॉक्टर शीतल लेंगाडे अपोलो विक्टर हॉस्पिटल मडगांवन कन्सल्टंट म्हणून काम करतात. डॉक्टर नमस्कार. आयच्या कार्यावळीन तुमकां येवकार. आमचे बरोबर आसा डॉक्टर शीतल लेंगडे. जशें तुमकां सुरवातीकच सांगला गोंयचे नामनेचे नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे किडनीच्या दुयेंसांचे तज्ञ डॉक्टर. तुमचे किडनीच्या दुयेंसाची जे प्रश्न असतात जी तुमकां माहिती जाणून घेवपाची आसा जे तुमचे शंका आसात ते आमकां मुजरत विचारात. डॉक्टर मराठीन वयतले तशेंच इंग्लिशनूय उलयतले. कोंकणीन तुमच्यान प्रश्न विचारूं येता सदचे भशेन. हांव आसाच मदीं. तर म्हाका दिसता कार्यावळीचो जस्ट टू सेट बॉल रोलिंग. डॉक्टर अतिशय महत्वाचा प्रश्न हा आहे की गोव्यातले जे आपले रुग्ण आहेत त्यांच्यात तुम्हाला कोणता किडनीचा म्हणजे मूत्रपिंडाचा कोणता आजार जास्त त्याचा प्रादुर्भाव आहे म्हणजे मोस्ट म्हणजे जास्त इन्सिडन्स जास्त कशाचे आहेत? किडनीचे जे आजार आपण गोव्यामध्ये बघतो त्याच्यामध्ये डायबिटीस आणि डायबिटिक किडनी डिसीज हा आजार सर्वात जास्ती प्रमाणात आढळून येतो. म्हणजे उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल 10 पेशंट्स जर आम्ही किडनीचे बघितले तर त्यातले 5-6 पेशंट्स हे डायबिटीस किडनी डिसीजमुळे आमच्याकडे येतात. तर डायबिटीस हा सर्वात महत्वाचा म्हणजे बेसिक पॅथॉलॉजी जी आहे ती दॅट इज मोस्टली असोसिएटेड विथ द डायबिटीस. अच्छा डॉक्टर मला वाटतं आपल्याला एक प्रश्न आलेला आहे. हॅलो हॅलो हॅलो. हां आता लोकांक किडनी दुयेंस जातात पळय परत जातात आणि किडनी स्टोन जातात. ताजे सिम्पटम कितें आणि ताजी कारणां कितें एक प्रश्न. दुसरो प्रश्न म्हजो असो आसा की ताका प्रिव्हेंटिव्ह कितें आसा न जावपे खातीर बी आनी ताका वखदां बी कितें आसा जाल्यार काही ऑपरेशन करचें पडटा? हय फर्स्ट हे असले म्हणजे सिम्पटम्स signs and symptoms for kidney stones. Basically he is referring to the stones. Second thing he want to know whether we can prevent it म्हणजे how it can be prevented and what sort of medication is म्हणजे whether all stones require surgery. असा त्यांचा व्यापक प्रश्न आहे. You can choose whichever language you feel convenient. The most important thing to remember is stones when they are inside the kidneys म्हणजे जेव्हा किडनीच्या आतमध्ये स्टोन्स असतात त्यावेळेला दे आर एसिम्प्टोमॅटिक. त्यावेळेला तुम्हाला काही त्रास होत नाही. मात्र ज्यावेळेला हा स्टोन किडनीतून हळूहळू आपल्या लघवीतून बाहेर पडायला लागतो त्यावेळेला पेशंटना जाणवतात आणि सर्वात महत्त्वाचा सिम्पटम म्हणजे पेन. म्हणजे एक्सक्रुशिएटिंग एकदम सर्वात जास्त दुखणारा जो पेन असतो तो किडनी स्टोनचा असतो. आणि पाठीतून कमरेतून पुढच्या साईडला जो पेन येतो तो मोस्ट ऑफ द टाइम्स हा किडनी स्टोन मुळे असतो. त्याच्याबरोबर लघवीतून रक्त पडणे, लघवीला जळजळणे किंवा काही लोकांना थंडी वाजून ताप येणे हे किडनी स्टोनचे काही लक्षण असू शकतात. खरं मेजॉरिटी ऑफ द पेशंट्स म्हणजे डोंट हॅव एनी सिम्पटम्स. किडनी स्टोन्स आर सायलंट. तर अशा वेळेला किडनी स्टोन व्हायचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आपल्या आहारामध्ये पाण्याचं प्रमाण कमी घेणे. दॅट इज द मोस्ट कॉमन रिझन फॉर हॅव्हिंग स्टोन. लेस फ्लुइड इनटेक. आणि हे असल्या कारणाने द मोस्ट इम्पॉर्टंट प्रिव्हेंटिव्ह मेजर इज टू मेक शुअर दॅट यू कन्झ्युम ॲडिक्वेट लिक्विड्स. ॲडिक्वेट लिक्विड्स म्हणजे दिवसातून सर्वसाधारणतः 10 ते 12 ग्लास पाणी पिणे. आणि त्याच्याबरोबर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कमीत कमी दिवसातून 1.5 ते 2 लिटर लघवी होणे हे सर्वात महत्त्वाचं प्रिव्हेंटिव्ह मेजर आम्ही म्हणतो. म्हणजे तुम्ही पाणी इतकं प्यायला पाहिजे की तुम्हाला पाण्यासारखी 1.5 ते 2 लिटर लघवी व्हायला पाहिजे. अच्छा म्हणजे अंदाजाने सांगितलं मग किती लिटर पाणी प्यायला पाहिजे? सर्वसाधारण माणसाला 2.5 ते 3 लिटर पाणी 2.5 to 3 लिटर. अच्छा 2.5 ते 3 लिटर पाणी
हे सर्वात महत्त्वाचं प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे. बरं, करेक्ट. बरं, त्याच्याबरोबर किडनी स्टोन हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कॅल्शियम ऑक्सलेट स्टोन असतो किंवा युरिक ॲसिड स्टोन असतो. तर कोणता स्टोन आहे याच्या बेसिसवर आम्ही बाकीची औषधं देतो. काही लोकांना युरिक ॲसिडचा स्टोन असेल तर मग त्याच्याप्रमाणे झायलोरिक किंवा काही औषधं देतो. म्हणजे बेसिकली किडनी स्टोन्स आर असोसिएटेड विथ लेस इंटेक ऑफ वॉटर. म्हणजे इफ यू म्हणजे ॲज अ प्रिव्हेंटिव्ह मेजर वन शुड हॅव ॲडेक्वेट अमाऊंट ऑफ वॉटर ॲटलीस्ट 2 to 3 लिटर. म्हणजे दिसाक प्रत्येक मनशान 2 ते 3 लिटर उदक पिवपाकच जाय. आणि जशें सांगल्या डॉक्टरान की किडनीच्या स्टोनांचे 2 प्रकार असतात, त्याप्रमाणे तुमचा आहार थरोचो पडटा. म्हाका दिसता जेन्ना ते निदान जाल्या उपरांतच तुमकां डॉक्टराचो सल्लो घेवचो पडटलो. पण टाळपा खातीर उदक भरपूर पिवप हो सगळ्यात बेस्ट उपाय. डॉक्टर, आपल्याला दुसरा एक प्रश्न आहे. हॅलो. मारिया बाय, प्रश्न विचार. डॉक्टर, हो, ऐकू येता? सारखें ऐकू येता. ऐकू येता? हय, ऐकू येता. विचार. म्हजे 2 प्रश्न आहात. दोनूय विचार. पयलो प्रश्न, आता डायबेटीक जाल म्हणटरी एक पेशंट वखद घेता डायबेटिकेचे. म्हणजे 1 वर्स 2 वर्स जाता म्हणल्यार मागीर तेका किडनी दुयेंस जाता. पयलीं काय किडनी आसना तेका, मागीर कितें किडनी लागता. ते वखदांचेर ते माल जाता कितें जाता ते. आनी दुसरो प्रश्न म्हळ्यार आतां सगळें पोल्युशन जालां. वखदां कोताय थिंगा उदक बी सगळें पोल्युशन जालां. ते खातीर आतां आमकां किडनी प्रॉब्लेम जाता. मातशें सांग. बरें सर, यू हर्ड बोथ द क्वेश्चन्स. डायबिटीज हे किडनी विकारासाठी सर्वात महत्त्वाचं कारण आहे. डायबिटीजच्या लोकांना 40% ते 50% रिस्क फॅक्टर असतो फॉर हॅव्हिंग किडनी डिसीज. त्यामुळे ज्या वेळेला आपण सुरुवातीला डायबिटीस हे डिटेक्ट झालेलं आहे, ज्या दिवशी आपल्याला डायबिटीस हा आजार डायग्नोज करतात डॉक्टर, त्या दिवसापासून आपल्याला डायबिटीसमुळे होणारे बाकीचे जे ऑर्गन प्रॉब्लेम्स असतात त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये तुमचे डोळे आले, किडनी आले आणि तुमचे हात आणि पाय आले. सो बेसिकली युअर आयज, your kidneys and all legs. Your legs, all these are associated, especially in case of diabetes. Yes. मग त्याच्यामध्ये डायबिटीसच्या लोकांना किडनी डिसीज होऊ नये किंवा किडनीकडे लक्ष देण्यासाठी आपण युरिन मायक्रो अल्ब्युमिन नावाची एक तपासणी करायला सांगतो. आणि युरिन मायक्रो अल्ब्युमिन ही तपासणी आपल्याला किडनी आजार आहे की नाही हे अगदी सुरुवातीला समजतं. म्हणजे दॅट इज द फर्स्ट टेस्ट which every diabetes should do every year after the diagnosis of diabetes. आणि मग त्याच्यानंतर जर हा युरिनमध्ये अल्ब्युमिन वगैरे यायला लागले तर मग त्याप्रमाणे आपल्याला आजार पुढे गेलेला आहे की नाही हे समजतं. आणि दुसरा प्रश्न ज्याने तो विचारला की पोल्युशन केमिकल्स, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. खरं असं आपल्याला अजूनही खात्रीला एक माहिती नाही आहे. म्हणजे कसं ओव्हरऑल आपल्याला माहिती आहे की आजकालच्या या फास्ट फॉरवर्ड जीवनामध्ये बिकॉज ऑफ जंक फूड अँड फास्ट फूड all these things are so disorders also coming fast. Yes, in short, म्हणजे it is not just a fast food also, that other things also coming these also come fast. Okay, thank you doctor. मला अनेक सांगा की सपोज तुम्ही म्हटलं की किडनी डिसीज, इफ युअर शुगर इज अंडर कंट्रोल स्टील यू मे हॅव युअर म्हणजे मायक्रो अल्ब्युमिनुरिया. yes now if you have good sugar control, the risks of having kidney disease are less. Acha, okay. But at the same time, if the sugar control is not proper and if the diabetes duration is more than 10 to 15 years, then the risk factors for kidney disease starts. So it is very important that you control your sugars. Okay. Doctor, we have got another question. Hello. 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 हाँ. Hello. Hello, विचारात. नमस्कार लेंगडे साहेब. नमस्कार डॉक्टर. हाँ, नमस्कार. विचारात, प्रश्न विचारात. हल्ली आमचे विलासराव देशमुख हाय दोन्ही किडन्या त्यांच्या फेल झाल्या. मागच्या घरातला टीव्ही बंद करा, टीव्हीचा आवाज कमी करा. निधन झालं. श्रीरंग बाप, टीव्हीचा आवाज कमी करा. तर ज्यांची किडनी सारखी आहे परंतु त्यांना डायबिटीस आहे, अशा माणसाने आपली किडनी कशी सांभाळावी याबद्दल थोडं सांगाल का? डायबिटीसच्या लोकांनी जसं मी सांगितलं की सुरुवातीपासूनच ज्या वेळेला आपल्याला डायबिटीस निदान झालेलं आहे त्या दिवसापासूनच आपण वर्षातून एकदा युरिन मायक्रो अल्ब्युमिन नावाची तपासणी करून घेणं गरजेचं आहे.
आपल्या लोकल डॉक्टर किंवा फिजिशियनकडे जाऊन नियमितपणे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर याची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. आणि डायबिटीसच्या लोकांनी एक HbA1c नावाचा एक रिपोर्ट असतो ज्याची हा लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. फक्त फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल शुगर चेक करून उपयोग नाही. ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन किंवा आपण ज्याला A1c म्हणतो, हा रिपोर्ट साधारणतः 3 महिन्यातून एकदा जर आपण चेक करत राहिलं आणि तो जर आपण कंट्रोलमध्ये ठेवला आणि आपलं ब्लड प्रेशर जर आपण रेग्युलरली तपासून BP कंट्रोल ठेवलं तर किडनी आजार हा कधी होणार नाही. त्यामुळे साध्या सिंपल गोष्टी आहेत. तुम्ही A1c कंट्रोलमध्ये ठेवा, तुमचं वजन आणि डाएट कंट्रोलमध्ये ठेवा आणि आपलं ब्लड प्रेशर नियमित तपासून ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अननेसेसरी मेडिकेशन्स किंवा नको त्या किंवा ओव्हर द काउंटर आपण ज्याला म्हणतो की फार्मसीत जाऊन आपण पेन किलरच्या गोळ्या असं ह्या गोष्टी टाळायला पाहिजे. सो यू शुड अवॉइड सेल्फ मेडिकेशन इज वन ऑफ द थिंग. युअर शुगर शुड बी अंडर कंट्रोल. Regular checkup, as far as glycosylated hemoglobin, urine for microalbuminuria, all these are mandatory, which is very important. Doctor, we have got another question. Hello. विचारा. मी आशिष सामंत बोलतोय फोंड्याहून. हा बोला. पॉलिसिस्टिक किडनी बद्दल थोडी माहिती हवी होती. ओके. काही आजार असे असतात की ज्याच्यामुळे आपल्या जन्मजात काही जीन डिफेक्ट्स तयार होतात, जेनेटिक डिसीज ज्याला आपण म्हणतो. तर पॉलिसिस्टिक किडनी हा त्यातलाच एक महत्त्वाचा आजार आहे आणि त्याचा इन्सिडन्स देखील बरंचसं कॉमन आहे. ज्याला आम्ही ADPKD किंवा ऑटोसोमल डॉमिनंट पॉलिसिस्टिक किडनी म्हणतो, त्याचं साधारणतः 5,000 लोकांच्या मध्ये एकाला होण्याची शक्यता असते. आणि याच्यामध्ये आपल्या आईला किंवा वडिलांना हा आजार असतो आणि तो आजार आपल्याला जन्मजात येतो. आणि हा आजार डायग्नोस व्हायला साधारणतः वयाच्या 30व्या वर्षी हा आजार डायग्नोस आपल्याला करता येतो सोनोग्राफीद्वारे. आणि त्याच्यानंतर या आजारामध्ये बेसिकली जे आपले नॉर्मल किडनी असतात त्याच्यामध्ये सिस्ट तयार होत जातात. सिस्ट म्हणजे बेसिकली पाण्याने भरलेल्या बारक्या बारक्या पिशव्या, स्मॉल बलून्स विच आर फिल्ड विथ फ्लुइड. आणि जसं आपलं वय वाढत तसं तसं ह्या सिस्टचं प्रमाण आणि त्याचा आकार वाढत जातो आणि किडनीचा आकार त्याच्यामुळे वाढतो. आणि काही वर्षानंतर या लोकांना किडनी डिसीज किंवा ब्लड प्रेशर किंवा वरच्यावर किडनी स्टोन होणे किंवा लघवीतून रक्त जाणे हा प्रकार चालू होतो. त्यामुळे ज्या लोकांना ऑलरेडी हा आजार आहे त्या लोकांना आम्ही हे प्रिकॉशन सांगतो की तुमच्या मुलींना आपण सोनोग्राफी वगैरे करून हा आजार आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे. कारण उपचार असं काही याच्यावर ठाम नाही कारण जेनेटिक आजार असल्या कारणाने उपचार असं काही ठाम नाही. सो ओनली यू हॅव टू जस्ट कीप वॉच अँड टेक गुड केअर ऑफ युअर हेल्थ किंवा टेक केअर ऑफ युअर किडनीज म्हणजे. डॉक्टर आपल्याला एक प्रश्न आलेला आहे. हॅलो. माय क्वेश्चन इज नाउ दिस किडनी प्रॉब्लेम हॅज हॅपन्ड. व्हॉट इज पास्ट. Diabetes is a root cause, but this diabetes never caused any problems 10 years back. It caused other problems, not kidney problems, so much. But it has caused so much of kidney problems today. And a lot of deaths are occurring because of diabetes and the kidney problem. Okay. Now, what is the best solution and how to live with this problem? Kidney problem. Dialysis. How to do the dialysis at home, here, and economically. Yes.